हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सायन्स क्लासेस. दहावीच्या सायन्स पार्ट सेकंडचा आपण पहिला चॅप्टर शिकतोय, हेरिडिटी आणि इव्होल्युशन. तर इव्होल्युशन म्हणजे उत्क्रांती, थोडक्यात ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट. ग्रॅज्युअल म्हणजे क्रमाने होणारी, एखाद्या गोष्टीचा क्रमाने होणारा विकास, डेव्हलपमेंट. तर बिफोर स्टार्टिंग इव्होल्युशन, वी विल सॉल्व द क्वेश्चन्स गिवन ऑन द पेज 3, दॅट इज कॅन यू रिकॉल. आपण जे कॅन यू रिकॉलचे जे प्रश्न दिले आहेत ते आधी सॉल्व्ह करून घेऊ. क्वेश्चन 1 बघा. व्हॉट इज द फंक्शन ऑफ द अपेंडिक्स ऑफ आवर डायजेस्टिव्ह सिस्टम? आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अपेंडिक्स नावाचा एक अवयव असतो, या अवयवाचं फंक्शन काय? ॲक्च्युली अपेंडिक्स हा एक जॉईंट आहे, जिथे स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन जिथे जॉईन होतात, त्या जॉईंटपाशी एक साधारण पाऊचसारखं छोटंसं, असं फिंगर लाईक पण पिशवीच्या आकाराचं एक छोटासा ऑर्गॅनेल असतो किंवा ऑर्गन असतो, त्याला आपण अपेंडिक्स म्हणतो. या अपेंडिक्सचं मेन फंक्शन जे आहे ते रुमिनंट्स म्हणजे चारा खाणाऱ्या किंवा डायरेक्टली झाडांचे पानं खाणाऱ्या प्राण्यांमध्ये आहे. तर आपण डायरेक्टली कुठल्याही प्रकारचे कच्चे पदार्थ फारसे खात नाही, खातो ते शिजवून खातो. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये अपेंडिक्स डू नॉट परफॉर्म एनी फंक्शन. मग इथे काय येईल? नो फंक्शन. अपेंडिक्स डू नॉट परफॉर्म एनी फंक्शन ऑर इट इज अ व्हेस्टिजियल ऑर्गन. त्याला कुठला ऑर्गन म्हणतात? व्हेस्टिजियल ऑर्गन, म्हणजे तो फक्त ऑर्गन आहे पण त्याचा आपल्याला काहीही सध्या उपयोग नाही. पण आता करंट स्टडीनुसार त्याला थोडाफार उपयोग त्याचे दाखवलेले, पण आता तो आपल्या या पॉईंट्स नाही येतो याचा. मग आता इथे तुम्हाला कळालं की अपेंडिक्स हा काय? तो एक व्हेस्टिजियल ऑर्गन आहे, इट डज नॉट हॅव एनी टाईप ऑफ फंक्शन. ओके, तर आता सेकंड क्वेश्चन काय बघा. आर अवर विजडम टीथ रिअली युजफुल फॉर च्युईंग द फूड? आता विजडम टीथ म्हणजे काय? तर आता आपल्याला माहिती आहे की साधारणपणे जे ॲडल्ट असतात म्हणजे मोठे, तर त्यांच्या शरीरामध्ये 32 दात असतात आपल्या टोटल. यापैकी समोरच्या दातांना आपण इन्सिझर्स म्हणतो, त्याच्या शेजारी जे सुळ्यांसारखे टोकदार दात असतात त्यांना कॅनिन्स म्हणतो, त्याच्या शेजारी छोट्या दाढी असतात ज्यांना आपण प्रीमोलार्स म्हणतो, आणि मागे दाढी असतात ज्यांना मोलार्स म्हणतो. तर विजडम टीथ हे साधारणपणे आपल्याला ज्या मोलार्स किंवा प्रीमोल असतात त्यांचे जे सेट असतात त्यापैकी पहिला सेट येतो तो साधारण 6व्या 7व्या वर्षी, दुसरा येतो साधारण टीनेजमध्ये, आणि जे विजडम टीथचा जो थर्ड सेट असतो तो येतो साधारणपणे वयाच्या टीनेज संपल्यानंतर 20व्या वर्षांच्या पुढे केव्हाही. मग आता तोपर्यंत असं मानलं जाऊ शकतं की आपल्याला बऱ्यापैकी विजडम म्हणजे शहाणपणा आलेला असेल, त्यामुळे ह्या दातांना विजडम टीथ म्हणतात किंवा मराठीमध्ये अक्कलदाढी म्हणतात. मग हे जे टीथ आहे यांचं फंक्शन, आपण परत तोच अपेंडिक्सचाच पॉईंट येतो, जे कच्चं खावं लागतं ते जास्त चावून खावं लागतं. मग त्याच्यामुळे आपण कच्चं अन्न न खाता आपण शिजवलेलं अन्न जास्त खात असल्यामुळे विजडम टीथ पण आपल्याला काय नाही, फारसे युजफुल नाही. मध्ये आर नॉट युजफुल, काय आन्सर येणार आहे त्याचं? नॉट युजफुल इन च्युईंग प्रोसेस. मग आता हे तुम्हाला समजलं असेल. पुढे, व्हाय डीड द ह्यूज ॲनिमल्स लाईक डायनोसॉर्स बिकम एक्स्टिंक्ट? एक्स्टिंक्ट म्हणजे मराठीमध्ये नामशेष. हा शब्दाचा अर्थ, कारण हा आपल्याला बऱ्याच वेळेस येईल, नामशेष म्हणजे फक्त नावच शिल्लक राहिलेले, प्राणी तर काही आता नाही आहेत. मग व्हाय ॲनिमल्स लाईक डायनोसॉर बिकम एक्स्टिंक्ट? का नामशेष झाले ते? का पृथ्वीवरून संपले? तर याचं बऱ्याच, याच्यापैकी दोन थेअरीज आहेत. पहिली थेअरी अशी की जेव्हा डायनोसॉर्सचं म्हणजे प्रचंड प्रमाणात पृथ्वीवर अस्तित्वात होते, त्याच्यानंतर आईस एज सुरू झालं पृथ्वीवरती एका ठराविक कालखंडानंतर. आईस एज येतात म्हणजे पृथ्वीचं तापमान काय होतं, अत्यंत रिड्यूस होतं, आणि त्यामध्ये त्या काळामध्ये कदाचित डायनोसॉर्सला काय भेटलं नाही, प्रॉपर असं फूड भेटलं नाही, म्हणून ड्यू टू स्टार्वेशन. मग काय येईल पहिला मुद्दा येऊ शकतो? स्टार्वेशन ड्यू टू आईस एज. हा हे एक रिझन असू शकतं, दीज आर द प्रोबॅबल रिझन्स, आपण असं एकदम ठामपणे नाही सांगू शकत. आणि दुसरं जे आहे ते आहे कोलिजन विथ ऑफ द मेटाओ, कोलिजन ऑफ मेटेऑर. मग एक जी मेटेऑर्स म्हणजे माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, ज्याला आपण लघुग्रह म्हणतो, एक लघुग्रह पृथ्वीवरती त्याचं कोलिजन झालं तर पृथ्वीवरती येऊन आदळला,
तो आदळल्यामुळे अणुबॉम्बचा जे ॲटॉमिक बॉम्बचं एक्सप्लोजन होतं तशी प्रचंड एनर्जी पूर्ण पृथ्वीवरती पसरली. आणि सेकंड म्हणजे ह्या धक्क्यामुळे पृथ्वीवरती प्रचंड प्रमाणात वल्कॅनिक इरप्शन्स झाले, म्हणजे सगळ्या पृथ्वीवरचे सगळे वल्कॅनोज ॲट द सेम टाइम काय झाले, इरप्ट झाले, म्हणजे वल्कॅनिक बाहेर पडले, ज्वालामुखींचा उद्रेक झाला. आणि त्यामुळे सगळ्या पृथ्वीवरचं टेम्परेचर खूप प्रचंड वाढलं, सगळीकडे राख आणि ते सगळं वातावरणात पसरलं. आणि त्याच्यामुळे पुढचा एक वर्षभर पृथ्वीवरती बऱ्याच काळ तर पृथ्वी पूर्णपणे अंधारलेली होती, सूर्य पण दिसत नव्हता, शिवाय जो वरती गेलेला गरम चिखल होता, राख होती, ती खाली पडायला लागली. त्यामुळे बरेचसे डायनोसॉर मळाले, लावा रसामुळे बरेचसे डायनोसॉर मेले. त्याच्यानंतर एक वर्षभर कंटिन्युअस ॲसिडिक रेन पडत होता पृथ्वीवरती, त्याने बरेच डायनोसॉर मेले. आणि उरलेल्यांना मग पृथ्वीवरती काही खायलाच राहिलं नाही, त्यामुळे मग होल, ज्याला आपण मास एक्स्टिंक्शन म्हणतो, पूर्णपणे संपूर्ण स्पेसिस किंवा संपूर्ण जी प्रजाती ती एकाच वेळेस नष्ट झाली. म्हणजे दोन प्रोबॅबल रिजन्स येतील, एक तर आयसेज आल्यामुळे त्यांना ते ॲडॅप्ट नाही करू शकले आयसेजच्या टेम्परेचरला, आणि दुसरं मेटावर काय झाली, कोलाइड झाली, ज्याच्यामुळे अचानकपणे पृथ्वीवरचं टेम्परेचर आणि सगळीच एन्व्हायरमेंट काय झालं, चेंज झालं. आता व्हाय आर मेनी स्पीशीज ऑफ ॲनिमल्स अँड बर्ड्स बिकम एक्स्टिंक्ट, ॲनिमल्स आणि बर्ड्सच्या असंख्य स्पेसिस एक्स्टिंक्ट म्हणजे नामशेष का झाल्या. आता यापैकी काही स्पेसिस मी तुम्हाला सांगते. पहिला आहे तो म्हणजे डोडो नावाचं एक ॲनिमल आहे, पक्षी आहे, जो न्यूझीलंडमध्येच सापडतो. हा पक्षी पूर्णपणे जगातून एक्स्टिंक्ट झालेला आहे. त्यानंतर इंडियन जो चित्ता म्हणतो आपण, भारतीय चित्ता, हा पण आता आपल्याकडे काही सापडत नाही. आणि असंख्य प्रकारचे बर्ड्स वगैरे पण एक्स्टिंक्ट झाले. का एक्स्टिंक्शन झालेलं असेल यांचं, तर पहिल्यामागे बघा, एक्स्टिंक्शन होण्यामागे बरेच कारणं असतात, पण इथे जे कारणं असू शकतात ते कदाचित मॅनमेड असू शकतात. त्यामुळे पहिलं कारण असू शकतं हंटिंग, प्रचंड प्रमाणात केली गेलेली शिकार, मग हंटिंग हे एक रिझन असू शकतं. दुसरं रिझन असू शकतं डिफॉरेस्टेशन, जे खूप जास्त प्रमाणात काय झालं, जंगलतोड झाली, आणि त्याला आपण डिफॉरेस्टेशन म्हणतो, वृक्षतोड झाली. आणि डिफॉरेस्टेशन झाल्यामुळे काय झालं, त्यांचं लॉस ऑफ हॅबिटॅट झालं, त्यांना राहायला निवाराच उरला नाही, जागाच उरली नाही, आता राहायला नाही म्हणजे अन्न आणि सगळ्याच प्रकारे स्टार्वेशन झालं. आणि त्यामुळे ते त्या परिस्थितीला ॲडॅप्ट करू शकले नाही आणि मग त्यांची काय झाली, डेथ झाली. त्यानंतर एक रिझन येऊ शकतं, ते म्हणजे पोल्युशन. व पोल्युशनमुळे पण कदाचित बऱ्याच प्राण्यांना पोल्युशनमुळे ॲडॅप्ट झाले नाही, आणि त्यामुळे त्या प्राण्यांचं शरीरामध्ये जे बदल झाले ते बदलांमुळे त्यांच्या काय झाल्या, सगळी स्पेसिसची काय झाली, डेथ झाली. त्यानंतर क्लायमॅटिक चेंज हे पण एक असू शकतं कारण, कारण क्लायमॅटिक चेंजमुळे काय होतं, वातावरण बदलतं आणि त्या बदललेल्या वातावरणानुसार ते प्राणी ॲडॅप्ट म्हणजे स्वतःला बदलू शकत नाही. आणि एक कारण येऊ शकतं ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग, हे पण आता आपण एक रिझनमध्ये घेऊ शकतो, कारण पृथ्वीवरचं टेम्परेचर वाढतं आहे पृथ्वीचं, आणि त्यामुळे पण या प्राण्यांमध्ये बदल झाल्यामुळे किंवा बदल स्वीकारता न आल्यामुळे हे प्राणी एक्स्टिंक्ट झाले. मग आता आपण बघू हे चारही प्रश्न घेतलेले. आता याच्या पुढचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो आहे इव्होल्युशन, तो आता आपण बघू. तोपर्यंत मी ह्या प्रश्नांची उत्तरं लिहून घ्या. तर इव्होल्युशन ह्या शब्दापासून आपण आता सुरू करणार आहे. आपण ह्या डेफिनेशन सुरू करण्याआधी आपल्याला इव्होल्युशन ह्या शब्दाचा एक मीनिंग असणार आहे ना. मराठीत इव्होल्युशनला उत्क्रांती किंवा क्रमविकास म्हणतात. मराठी होणारा विकास म्हणजेच काय, ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट, ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट ओव्हर अ लॉंग पिरियड, ओव्हर अ लॉंग पिरियड ओर टाईम पण घेऊ शकतो पिरियड. तर इव्होल्युशनचा जर आपण लिटरली इव्होल्युशन वर्बली जे वर म्हणजे मीनिंग असतं त्याच्यामध्ये इव्होल्युशनचा अर्थ होतो ई म्हणजे टू रोल आउट, अनफोल्डिंग, काहीतरी उघडून आपल्याला बघायचं आहे. आता काय इव्होल्युशन म्हणजे, आपल्याला कशाचा क्रमाने होणारा विकास बघायचा आहे, तर आपल्याला इव्होल्युशन सगळ्या गोष्टींची बघायची असते, म्हणजे प्राण्यांची, वनस्पतींची, अगदी आपली ह्युमन बीइंग्सची. पण त्याच्या आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की इव्होल्युशन फक्त आणि प्राण्यांचं किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं नसतं, इव्होल्युशन स्टार्सचं पण असणार, प्लॅनेट्सचं पण असणार. म्हणजे आता आपण थोडक्यात, तुम्ही कधीतरी ऐकलेलं असेल की बिग बँग थेअरी, हे कधीतरी तुम्ही ऐकलेलं असेल की साधारणपणे
14 बिलियन इयर्स पूर्वी एका स्मॉल पार्टिकलमध्ये एक्सप्लोजन झालं आणि हे युनिव्हर्स तयार झाले. याला बिग बँग थेअरी म्हणतात. तुम्ही याच्याबद्दल थोडासा अभ्यास किंवा जस्ट असं सर्च करून ही बघू शकता याचे व्हिडिओज. तर आता त्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी क्लिअर पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचं बघा की आपल्याला माहिती आहे की 1 मिलियन म्हणजे साधारण होतात 10 लाख. बरोबर आहे. मग 1 मिलियन म्हणजे 10 लाख या टर्म्स तुमच्या क्लिअर असतील आणि त्याच्यामुळे 10 मिलियन्स जे असतात त्याचे काय होणार आहे आपल्याकडे 1 कोटी 1 करोड. ओके. आता मग 1 बिलियन म्हणजे किती? तर 1 बिलियन म्हणजे 100 कोटी. 100 कोटीचा काय होतो? 1 बिलियन. म्हणजेच 1 बिलियन म्हणजे 1000 मिलियन. हा खरं कन्फ्युजिंग भाग आहे आणि त्याच्यामुळे हे आपल्या सगळ्यांचं क्लिअर पाहिजे की मिलियन्स आणि कारण आपली जी नंबरिंग सिस्टीम आहे ती आणि इंटरनॅशनल नंबरिंग सिस्टीम्समध्ये थोडासा चेंज आहे. म्हणून आपल्याला काय कन्फर्म पाहिजे की मिलियन आणि बिलियनमधला फरक. आपल्या दृष्टीने बघा 100 कोटी म्हणजे 1 बिलियन होतात आणि 1 बिलियन म्हणजे 1000 मिलियन्स होतात. हे आपलं क्लिअर पाहिजे. मग आता आपण काय सांगितलं मी तुम्हाला की साधारणपणे असं पण मानलं जातं की 14 ते 20 बिलियन इयर्स ॲगो काय झालं? बिग बँग थेअरीनुसार युनिवर्स तयार झालं. तर आता आपल्याला युनिवर्स तयार झाल्यानंतरच्या सगळ्या प्रोसेस थोड्याफार माहिती असतात की मग युनिवर्स होतं, मग ते इंटरस्टेलार क्लाउड्स होते आणि त्यांच्यापासून मग वेगवेगळ्या सोलार सिस्टीम्स तयार झाल्या, मग सूर्य आणि सूर्यापासून तयार झाले आपले सगळे प्लॅनेट्स. तर आता आपल्याला बघायचं आहे की इव्होल्युशनची एक जनरल बेसिक आपण डेफिनेशन बघून घेऊ. काय इव्होल्युशन? इज द ग्रॅज्युअल चेंज. बघा ग्रॅज्युअल आता आपल्याला माहिती आहे क्रमाने होणारा ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर अ लॉंग ड्युरेशन. आता इव्होल्युशन म्हणजे काय? तर ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट. आणि ही कशामध्ये होते की ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम, खूपच लॉंग पिरियड. तर मग आता आपण मघाशी जसं बघितलं तर साधारणपणे 3.5 बिलियन इयर्स ॲगो म्हणजेच 350 करोड किंवा कोटी वर्षापूर्वी पृथ्वीवरती लाईफ ओरिजिनेट झालेलं आहे. आपण थोडक्यात लाईफ ओरिजिनेट झाल्याची सगळी प्रोसेस आपण बघणार आहोत. पण आपण अर्थात हे सगळं आपण का बघतोय तर आपल्याला जनरल आयडिया आली पाहिजे. हे पण तुम्ही शिकून घ्या किंवा हे पण माहिती असू द्या की देअर आर मेनी थेअरीज फॉर द ओरिजिन ऑफ लाईफ. पृथ्वीवरती लाईफ कसं आलं, कसं पृथ्वीवरती जीवन चालू झालं याचे बरेचसे काय आहेत थेअरीज आहे. शिवाय इव्होल्युशनच्या पण बऱ्याच थेअरी आहे. ओरिजिन ऑफ लाईफ वेगळं आणि इव्होल्युशन वेगळं. ओरिजिन ऑफ लाईफ म्हणजे पृथ्वीवरती काहीही नसताना कसं काय पृथ्वीवरती सजीव निर्माण झाले त्याला आपण म्हणणार ओरिजिन ऑफ लाईफ. आणि ह्या एका सजीव जो जन्माला आला असेल त्या सजीवांपासून आजचे असंख्य जी व्हरायटी आपण बघतोय कशाप्रकारे हे वेगवेगळे सजीव निर्माण झाले याला म्हणणार इव्होल्युशन. ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ओरिजिन ऑफ लाईफ आपण थोडक्यात बघू पण त्याच्या आधी आपण ह्या डेफिनेशन्स क्लिअर करून घेऊ. तर बघा पहिलं आपण बघितलं की ही सगळ्यात सोपी डेफिनेशन आहे इव्होल्युशनची. इट इज द ग्रॅज्युअल चेंजेस ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर अ लॉंग ड्युरेशन. मग आता आपण समजू शकतो की 350 कोटी वर्षांपासून ते आत्तापर्यंत हा सगळा प्रवास कशाचा आहे? द लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या इव्होल्युशनचा. आणि ही एक अत्यंत स्लो प्रोसेस असते. तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला इव्होल्युशन दिसत नाही आहे. इव्होल्युशनची सेकंड डेफिनेशन काय बघा? फॉर्मेशन ऑफ अ न्यू स्पेसिस ड्यू टू चेंज इन स्पेसिफिक कॅरेक्टर्स ऑफ सेव्हरल जनरेशन्स ऑफ अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ॲज अ रिस्पॉन्स टू नॅचरल सिलेक्शन इज कॉल्ड ॲज इव्होल्युशन. तर इव्होल्युशनची जी काय एक नवीन स्पेसिस तयार होते सजीवांची. आणि ही कशी तयार होते? तर देअर इज चेंज इन स्पेसिफिक कॅरेक्टर. सजीवांच्या एखाद्या कॅरेक्टरमध्ये अचानकपणे बदल होतो आणि हा बदल साधारणपणे असंख्य काही कधी कधी काही हजारो पिढ्यांमध्ये हे बदल होत जातात तेव्हा कुठे एक नवीन स्पेसिस जन्माला येते. आपला लाईफ स्पॅन साधारणपणे 100 वर्षांचा मी साधारण सांगितलं तो तेवढा पण नसतो. साधारणपणे 70 वर्षांचा आपला लाईफ स्पॅन. तर 70 वर्ष कुठे आणि 350 कोटी वर्ष कुठे? तर त्याच्यामुळे आपण इव्होल्युशन ॲज अ ह्युमन एक माणूस नाही बघू शकत. आणि इव्होल्युशन हे ऑर्गॅनिझमचं नाही होत, इव्होल्युशन हे पॉप्युलेशनचं होतं. असंख्य प्राण्यांमध्ये चेंजेस होत असतात. ते चेंज जो चांगला चेंज आहे जो त्यांना फायदेशीर आहे म्हणजे त्या स्पेसिसला जो
चेंज फायदेशीर आहे, तो चेंज पुढे सिलेक्ट केला जातो. म्हणून याला बघा, नॅचरल सिलेक्शन होतात. हे चेंजेस नेचर सिलेक्ट करतं. तुम्ही म्हणाल नेचर कसं सिलेक्ट करतं, तर नेचर रँडमली सिलेक्ट करतं. त्या काळामध्ये त्या सिच्युएशनमध्ये जो प्राणी काय होईल, त्या सिच्युएशनला ज्याच्या अनुकूल असतील, ज्याचे चेंजेस असतील, फेवरेबल चेंजेस असतील, तेच चेंजेस असणारे तेच ऑर्गॅनिझम टिकतात. कारण आपण आता डार्विनची जेव्हा थिअरी शिकू तेव्हा आपण बऱ्याच जणांनी ऐकलेलं असेल सर्वायवल इज द फिटेस्ट. तर ते हेच आहे की नॅचरल सिलेक्शनमध्ये एक रँडम प्रोसेस असते. जे कॅरेक्टर्स त्या क्लायमेटला त्या सिच्युएशनला फेवरेबल असतात, तेच कॅरेक्टर्स असणारे ऑर्गॅनिझम काय होतात, सिलेक्ट होतात. आणि पुढे त्यांचंच काय होतं, पुढे रिप्रॉडक्शन होत राहतं. आणि हेच रिप्रॉडक्शन असणारे प्राणी पुढे कंटिन्यू होत होत त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात शेवटी बदल होतो. म्हणजे मूळ प्राणी आणि नवीन प्राणी यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात बदल होऊ शकतो. आणि आपण एक नवीन स्पेसिस जन्माला येत, नवीन प्रजाती जन्माला येते, त्याला आपण काय म्हणणार, इव्होल्युशन. तर मग आता ह्या इव्होल्युशनच्या दोन मुख्य डेफिनेशन्स आहे ज्या तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. आता पुढचा जो टॉपिक आहे तो आहे ओरिजिन ऑफ लाईफ, जे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. ओरिजिन ऑफ लाईफची आपण मॉडर्न थेअरी जी आहे, जी केमोजेनेटिक थेअरी आहे, या थेअरीच्या काही मेन स्टेप्स आपण समजून घेऊ, म्हणजे आपल्याला ओरिजिन ऑफ लाईफचा अंदाज येतो. तर आता बघा की सुरुवातीला साधारणपणे मी तुम्हाला सांगितलं की 350 कोटी वर्षांपूर्वी सुरुवातीला जेव्हा पृथ्वी साधारण कूल डाऊन व्हायला सुरुवात झालेली होती, तरी पण ती पूर्णपणे थंड नव्हती. साधारण टेम्परेचर होतं 800 डिग्री सेल्सिअस. शिवाय सगळे UV रॅडिएशन्स होते आजूबाजूला. मग ह्या सगळ्या वातावरणामध्ये पृथ्वीवरती फ्री ॲटम्स होते. सगळे ॲटम्स असणारे पण ते फ्री कंडिशन्समध्ये असणारे, उदाहरणार्थ हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर, फॉस्फरस एटसेट्रा, हे सगळे फ्री ॲटम्स पृथ्वीवरती होते. आता काही दिवसांनी ह्या ॲटम्स जे आहे रॅडिएशन्समुळे किंवा इतर सर्व कंडिशन्समुळे हे जे ॲटम्स आहे यांच्यापासून काही मॉलिक्युल्स आणि सिम्पल इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले. आता हे जे सिम्पल इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहे, आता इनऑर्गॅनिक म्हणजे ज्यांच्यामध्ये मोस्टली कार्बन नसतो असे कंपाऊंड्स, तर हे जे आहे यांच्यामध्ये हायड्रोजन, कदाचित हेलियम वगैरे गॅसेस आणि पाण्याची वाफ, अमोनिया एटसेट्रा, हे सगळे काय झाले, हे सगळे मॉलिक्युल्स तयार झाले. त्यानंतर पृथ्वीवरती प्रचंड प्रमाणात रेनिंग सुरुवात झाली. हे रेनिंग काही वर्ष, कदाचित एक वर्ष, दोन वर्ष असं कंटिन्युअस रेनिंग झाल्यामुळे पृथ्वीवरती काय झालं की सगळीकडे पाणी साठलं. म्हणजे जे जे जिथे जिथे खोल भाग होते, डीप असतील, त्या भागांमध्ये पाणी जमा झालं आणि वॉटर बॉडीज तयार झाल्या. तर त्यामुळे ह्या सगळ्या वॉटर बॉडीजमध्ये, म्हणजे सुरुवातीला जे पाणी वॉटर वेपर कंडिशन्समध्ये होतं, त्यानंतर ह्या वॉटर बॉडीजमध्ये काय झालं, त्याचं रूपांतर, म्हणजे पाऊस पडल्यामुळे पाणी जमा झालं सगळीकडे. आता त्याच्यानंतर अर्ली ऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले. जे सुरुवातीला जे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहे, उदाहरणार्थ मिथेन, आता सांगितले तुम्हाला की इनऑर्गॅनिक म्हणजे ज्यांच्यामध्ये कार्बन नसतो अशा कंपाऊंड्सला आपण इनऑर्गॅनिक म्हणतो, आणि ज्यांच्यामध्ये कार्बन असतो अशा कंपाऊंड्सला आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणतात. मग अर्ली ऑर्गॅनिक कंपाऊंड जसा मिथेन, ज्यानंतर काही सायनाइड्स असतात, हे सर्व अर्ली ऑर्गॅनिक सिम्पल आणि ऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले. प्रोसेस नीट बघा, सुरुवातीला फ्री ॲटम्स होते पृथ्वीवरती, मग यांच्यामध्ये रिॲक्शन्स झाल्या, इतर सर्व गोष्टी ज्या क्लायमेट्समुळे झाल्या, आणि त्यानंतर काही सिम्पल असे मॉलिक्युल्स तयार झाले आणि साधारण सिम्पल असे इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले, जसे की पाणी आणि अमोनिया, वॉटर, अमोनिया एटसेट्रा. त्याच वेळेस पृथ्वीवरती साधारण अर्ली ऑर्गॅनिक कंपाऊंड्स पण पृथ्वीवरती आले, जे असे मिथेन, सायनाइड्स एटसेट्रा. मग हे जे कंपाऊंड्स आहे यानंतर सिम्पल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले, जे सिम्पल आहे. आता उदाहरणार्थ म्हणजे साध्या शुगर्स, म्हणजे हे सगळे कंबाईन व्हायला लागले पृथ्वीवरच्या रिॲक्शन्समुळे. सतत UV रॅडिएशन्स, लाईटनिंग, त्यानंतर इतर सगळ्या ह्या सगळ्यांमध्ये रिॲक्शन्स झाल्या पाण्यामध्ये. आणि हे सगळे ज्या रिॲक्शन्स आहे, या रिॲक्शन्स मिळून पाण्यामध्ये साधारण काही सिम्पल शुगर्स, जसं ग्लुकोज आहे, डेक्स्ट्रोज आहे वगैरे, तर हे जे ग्लुकोज, फ्रुक्टोज अशा ज्या शुगर्स असतात, अशा शुगर्स तयार झाल्या. साधे फॅटी ॲसिड्स तयार झाले. अमायनो ॲसिड्स, जे प्रोटीन्सचे ब्लॉक्स असतात, हे अमायनो ॲसिड्स तयार झाले. ग्लिसरॉल्स, फॅटी ॲसिड आणि यांचे कंपाऊंड्स असतात, हे ग्लिसरॉल्स तयार झाले. आणि न्यूक्लिओटाईड्सचे जे बेसेस असतात, न्यूक्लिक ॲसिडचे बेसेस, नायट्रोजन बेसेस, प्युरिन्स आणि पिरमिडिन्स, हे पृथ्वीवरती त्यानंतर काय झाले, त्या पाण्यामध्ये जमा झाले. आता हे पाण्यामध्ये जमा झाल्यानंतर, आता पाणीचे आणि त्यामुळे केमिकल रिॲक्शन्स झाल्या, आणि त्यानंतर ओरिजिन ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आले.
आले म्हणजे सिंपल ऑर्गेनिक कंपाउंड्स आले हे सगळे कंपाउंड्स एकत्र आले आणि जसे फॅट्स झाले फॅटी ऍसिड्स पासून फॅट्स तयार झाले अमायनो ऍसिड्स एकत्र आले प्रोटीन्स तयार झाल्या असंख्य साध्या साध्या शुगर्स एकत्र आल्या आणि पॉलीसॅकेराइड्स किंवा आपण ज्यांना कार्बोहायड्रेट्स म्हणतो ते कार्बोहायड्रेट्स तयार झाले आणि न्यूक्लिक ऍसिड आरएनए डीएनए किंवा काही न्यूक्लियोटाइड्स असतात जसं की आपण बघितलं ॲडेनाईन वगैरे तर हे जे आहे हे न्यूक्लियोटाइड्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स दोन्ही पृथ्वीवरती काय झाले त्या पाण्यामध्ये तयार झाले त्यानंतर बघा ओरिजिन ऑफ को ॲसर्वेट्स हे जे आहे हे आहे ॲग्रिगेट्स तयार झाले म्हणजे आता काही कॉम्प्लेक्स प्रोटीन्स तयार झाले त्याच्यानंतर न्यूक्लिक ॲसिड्स होते पृथ्वीवरती फॅटी ॲसिड फॅट्स होते शुगर्स म्हणजे कार्बोहायड्रेट्स होते आता हे सगळे हे जे ॲग्रिगेट ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल हे जे ऑर्गॅनिक मॉलिक्युल आहे हे एकत्र आले आणि हे काय झाले हे कॅपेबल ऑफ ग्रोथ अँड रिप्रोडक्शन म्हणजे साधारणपणे काही असे प्रकारचे बघा असे जे क्लस्टर्स आहे हे सगळ्या क्लस्टर्स तयार झाले यांच्यामध्ये एखादी वॉल तयार झाली आणि बबल्स टाईप एक स्ट्रक्चर तयार झालं या बबल्समध्ये काय होते हे ॲग्रिगेट होते बबल्समध्ये काय काय गोळा झालं की सगळे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड्स बबल्समध्ये एकत्र आले ज्याला म्हणतात को ॲसर्वेट्स आणि हे को ॲसर्वेट्स वाढू शकत होते आणि रिप्रोड्यूस करत होते म्हणजे दे आर कॅपेबल ऑफ ग्रोथ अँड रिप्रोडक्शन त्यानंतर बघा इओबायोंट तयार झाले हे पण आता काय झालं हे कोऍसर्वेट्सच्या पुढची प्रोसेस म्हणजे हे जे यांच्यामध्ये प्रोटीन्स आणि न्यूक्लिक ॲसिड्स एकत्र आले आणि न्यूक्लिओ प्रोटीन्स तयार झाले हे कोऍसर्वेट्सपेक्षा पुढच्या ओरिजिन म्हणजे ॲडव्हान्स स्टेजमध्ये होते यांच्यामध्ये हे स्वतःसारखेच काय करू शकत होते सिंथेसाइज करू शकत होते अजून एखादा इओबायोंट त्यांचं रेप्लिकेशन होऊ शकत होतं त्यांच्यामध्ये बदल होते म्युटेशन आणि ते ॲडॅप्ट करत होते ही सगळ्यात मोठी लिव्हिंग ऑर्गॅनिझमची काय कॅपॅसिटी दे कॅन ॲडॅप्ट देमसेल्व्स टू द सराउंडिंग मग ते सराउंडिंगनुसार चेंज होत गेले आणि त्यांना म्हणणार आपण इओबायोंट्स इओबायोंट्स नंतर पृथ्वीवरती जे आहे ते तयार झाले ते प्रोकॅरियोट्स ज्यांना सयानोबॅक्टेरिया पण म्हणतात हे जे प्रोकॅरियोट्स होते ह्या प्रोकॅरियोट्समध्ये मग साधारणपणे यांच्यामध्ये न्यूक्लियस नव्हतं फक्त डीएनए होता तयार होता आणि ह्याच्यामधूनच हे स्वतःला रेप्लिकेट करू शकत होते म्युटेट करू शकत होते मग यांच्यामध्ये ॲडॅप्टेशन्स झालं अजून म्युटेशन्स झाले आणि प्रोकॅरियोट्स नंतर युकॅरियोटिक सेल्स पृथ्वीवरती आल्या बघा प्रोकॅरियोट्स युकॅरियोट्स सगळे सिंगल सेल्ड होते त्यांच्यामध्ये वेल ऑर्गनाइज्ड न्यूक्लियस होतं ऑर्गनाइज्ड इतर सेल ऑर्गॅनेल्स होते आणि अशा प्रकारे पृथ्वीवरती प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल्सचा काय झालेला आहे जन्म आता सगळ्यात महत्त्वाचं इथे पृथ्वीवरती ऑक्सिजनचं प्रमाण ह्या काळामध्ये फार कमी होतं हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे रिड्युसिंग एन्व्हायरमेंट होतं मग आता ही समरी आहे याचा डिटेल टॉपिक तुम्हाला ट्वेल्थ सायन्सला असेल पण ही समरी आहे की आपल्याला समजलं पाहिजे की पृथ्वीवरती लाईफ ओरिजिनेट होण्यामागे काही थेअरीज असतात यापैकी ही मोस्ट वाईडली ॲक्सेप्टेड थेअरी आहे म्हणजे ही सगळीकडे ॲक्सेप्ट केली जाते तुम्ही हा चार्ट लिहायचा आहे आणि चार्टचं नाव काय लिहिणार समरी ऑफ ओरिजिन ऑफ लाईफ ओके मग याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या तर बघा ॲट द बिगिनिंग सुरुवातीला ओनली सिंपल एलिमेंट्स फॉर्म इन द ओशन जे पाऊस पडलेला होता त्या पावसामुळे फक्त पृथ्वीवरती त्या पाण्यामध्ये ज्याला ब्रॉथ म्हणतात त्या ओशन्समध्ये फक्त काही सिंपल एलिमेंट्स होते या एलिमेंट्सपासून सिंपल ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स तयार झाले मग त्याच्यामधून काही न्यूक्लिक ॲसिड्स आणि प्रोटीन्स तयार झाले मग हे प्रिमिटिव्ह ह्या सगळे एकत्र आले आणि प्रिमिटिव्ह सेल्स तयार झाल्या आता ह्या ज्या प्रिमिटिव्ह सेल्स ज्या तयार झालेल्या आहेत ह्या प्रिमिटिव्ह सेल्सची संख्या सराउंडिंग एन्व्हायरमेंटमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खाण्यासाठी ज्या असतील म्हणजे सगळी परिस्थिती फेवरेबल होती आणि त्यामुळे ह्या फेवरेबल एन्व्हायरमेंटमुळे ह्या सेल्स आहे यांचा नंबर यांची संख्या प्रचंड प्रमाणात इन्क्रीज झाली वाढली आता ह्या सेल्समध्ये डिफरन्सेस यायला सुरुवात झाली सगळ्या सेल्स एका टाईपच्या न राहता या सेल्समध्ये हळूहळू काय निर्माण झाले डिफरन्सेस निर्माण झाले आता दोज सेल्स जे आहे विच कॅन ॲडजस्ट टू एन्व्हायरमेंट हॅड ग्रोन ॲट हाय रेट वेल दोज विच कुड नॉट ॲडजस्ट गेट वॅनिश्ड ह्या ज्या सेल्स होत्या ज्या सेल्स
स्वतःला परिस्थितीनुसार ॲडजस्ट करू शकत होत्या, या प्रचंड प्रमाणात काय झाल्या, वाढल्या. आणि ज्या सिच्युएशनला ॲडजस्ट केलं नाही, ज्यांना ॲडॅप्टेशन जमलं नाही, या सगळ्या काय झाल्या, व्हॅनिश झाल्या. म्हणजे ह्याची डेथ झाली किंवा ह्या यांचे नंबर पुढे वाढलाच नाही, हे तिथेच संपून गेले. ओके, म्हणजे आता आपण ओरिजिन ऑफ लाईफ शिकलेलो आहे. आता आपल्याला ओरिजिन ऑफ लाईफ नंतर पुढचा जो टॉपिक आहे तो आहे थिअरी ऑफ इव्होल्युशन. मग आता थिअरी ऑफ इव्होल्युशन जे आहे, या थिअरीज ऑफ इव्होल्युशनमध्ये आपण पहिला जो चार थिअरीज आहे टोटल आपल्याला, त्यापैकी आपण जी ग्रॅज्युअली ॲक्सेप्टेड थिअरी आहे तीच बघणार आहे, जी आहे ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गॅनिझम. ओके, तर थिअरीज ऑफ इव्होल्युशन ज्या आपण बघतोय, तर मी तुम्हाला सांगितलं की चार मेजर थिअरीज इव्होल्युशनच्या, त्यामध्ये लॅमार्क असेल, डार्विन असेल, ह्युगो डी ब्राइस असेल आणि एक मॉडर्न थिअरी आहे. या सर्व थिअरींमध्ये जी वाईडली ॲक्सेप्टेड आहे, या सगळ्या थिअरीज एकत्र होतात आणि मॉडर्न थिअरी होते इव्होल्युशनची, जिला आपण ऑर्गॅनिक इव्होल्युशनची थिअरी म्हणतो. म्हणजे बघा, थिअरी ऑफ ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट और ऑर्गॅनिक थिअरी ऑफ इव्होल्युशन. तर बाकीच्या पण थिअरीजचा आपण अभ्यास करणार आहोत, पण आता ही जी थिअरीज आहे जी आपण वाईडली ॲक्सेप्टेड आहे पूर्ण जगामध्ये, त्या थिअरीजची डेफिनेशननुसार, त्या थिअरीनुसार बघा, इव्होल्युशन जी आहे किंवा ऑर्गॅनिक इव्होल्युशन जे आहे, इट इज डिफाईन्ड ॲज स्लो, ग्रॅज्युअल, कंटिन्युअस अँड इरिव्हर्सिबल चेंजेस थ्रू विच the present day complex forms have descended from their simple pre-existing forms of the past. Okay. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण कल्पना करू शकतो की क्लोरेला हा एक युनिसेल्युलर प्लांट आहे, हे एक युनिसेल्युलर अल्गी आहे. तर ह्या क्लोरेला जी एक सिंगल सेल्ड ॲनिम प्लांट आहे, ह्या प्लांटपासून सिकोइया किंवा बनियान म्हणजे वडाच्या झाडांसारखे अत्यंत लार्ज जे ट्रीज असतात, ह्या ट्रीजचं इव्होल्युशन झालं आहे, ज्यांच्यामध्ये अत्यंत कॉम्प्लेक्स नेटवर्क असतात सेल्सचं. म्हणजे कल्पना करा की क्लोरेला टू द बनियान ट्री, हे पहिलं इव्होल्युशन आहे जे प्लांट्समध्ये होतं आहे. आणि दुसरं, एक सिंगल सेल्ड बॅक्टेरिया किंवा अगदी अमीबा, पॅरामेशियम यासारखे जे प्रोटिस्टा आहे, यांच्यापासून ब्ल्यू व्हेल्स, ह्युमन बीइंग्स किंवा एलिफंटसारखे लार्ज ॲनिमल्स, ह्या सगळा आहे हा इव्होल्युशनचा ट्री आहे. ह्या इव्होल्युशनच्या ट्रीच्या बेसला, अगदी आपण मघाशी बघितलं की हे बेस आहे, ही एक ट्री आहे आणि या ट्रीला काय केलेले, अशा असंख्य अशा ब्रांचेस आहे, प्रत्येक ब्रांचच्या एंडला एक नवीन स्पेसिस असणार आहे, खूप कॉम्प्लेक्सिटी आहे यामध्ये. पण ही एक अत्यंत स्लो प्रोसेस आहे, ग्रॅज्युअल आहे, क्रमाक्रमाने, अगदी ॲबरप्ट चेंजेस नाही होत डायरेक्टली, की एका पॅरामेशियमपासून डायरेक्टली व्हेल नाही तयार झालेला, मध्ये असंख्य डेव्हलपमेंटल प्रोसेसेस असतात, स्टेजेस असतात, कंटिन्युअस इव्होल्युशन स्टॉप होत नाही आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला इव्होल्युशन दिसत नाही, पण ही एक स्लो प्रोसेस असल्यामुळे कदाचित आपण आपल्यामध्ये होणारे इव्होल्युशन्स पण आत्ता बघू शकत नाही आहे. त्यानंतर इरिव्हर्सिबल, आपण इव्होल्युशन रिव्हर्स नाही करू शकत आहे. म्हणजे चला डायनोसॉर आली, चला परत प्रोटिस्टा किंवा परत पृथ्वीची पहिली कंडिशन, असं नाही करता येणार. वी चेंजेस थ्रू विच द प्रेझेंट डे कॉम्प्लेक्स फॉर्म, मी तुम्हाला सांगितले की प्रेझेंट डे जे कॉम्प्लेक्स फॉर्म आहे, जे आपण आता बघितले की प्लांट्स असतील किंवा ॲनिमल्समध्ये, जे सध्याचे अत्यंत कॉम्प्लेक्स फॉर्म आहे, हे डिसेंड झाले. म्हणजे हे काय आले, त्यांच्यापासून जन्माला आले. कोणापासून? तर जे पूर्वी त्यांचे प्री एक्झिस्टिंग सिम्पल फॉर्म्स होते भूतकाळामध्ये, त्यांच्यापासून. आणि हे चेंजेस कसे घडत गेले, तर स्लो, ग्रॅज्युअल, कंटिन्युअस अँड इरिव्हर्सिबल चेंजेस. तर या थेअरीनुसार बघा, या थेअरीचे काही पॉस्च्युलेट्स असतात. पॉस्च्युलेट्स म्हणजे या थेअरीचे महत्त्वाचे पॉईंट्स, की या ज्याच्या वेळेवर ही थेअरी बेस्ट आहे. एक, फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम वॉज फॉर्म इन ओशन. सगळे फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम होते जे त्या पाण्यामध्ये तयार झाले, जे आपण आधी बघितलंय, त्याच्यामध्ये ते तयार झाले पहिले लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दुसरं, त्यांच्यापासून युनिसेल्युलर सिंगल सेल्ड ऑर्गॅनिझम जन्माला आले. Larger and more complex organisms were formed due to gradual changes. यांच्यामध्ये gradual changes होत गेले आणि या चेंजेसमुळे मोठे आणि अजून कॉम्प्लेक्स जे असतील, अजून ज्यांच्यामध्ये कॉम्प्लेक्सिटी, क्लिष्टपणा असेल, अवघड असतील, असे अशा अवघड संरचनेचे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स जे आहेत, ते चेंजेस झाले ग्रॅज्युअल चेंजेसमुळे. परत लक्षात घ्या, चेंजेस आर ग्रॅज्युअल, दे आर व्हेरी स्लो, ते क्रमाक्रमानेच होत जातात. देअर इज नो ॲबरप्टनेस, अचानक कुठलाही यात बदल होत नाही.
फक्त म्युटेशन्समुळे ॲबरप्ट चेंजेस होतात हे लक्षात घ्या. म्युटेशनमुळे अचानक एखाद्या सजीवाचं पूर्ण जेनेटिक सेम जे कन्स्ट्रक्शन असतं ते चेंज होऊन अचानक वेगळा काही बदल होऊ शकतो, पण ते फार स्लो प्रोसेस आहे म्युटेशन आणि कमी वेळेस होते. Changes and development in living organism had been all-round and multidimensional, and this lead to evolution of different types of organism. Mahe je changes se, he changes all-round hote. Sagli kade, purna prithviwar, polar regions pasun, equator, ani khalcha je north ani south pole se, ya pratyek thikani, air, water, त्याच्यानंतर जे आहे आपण लँड आणि सगळ्यात महत्त्वाचं रॉक्स, या प्रत्येक ठिकाणी सजीव जन्माला आलेले, ते फ्लरिश झाले, ते डेव्हलप झाले त्या त्या परिस्थितीनुसार. पोलार बियर्स जे आहे ते आपल्याकडे राहू शकत नाही, आणि उदाहरणार्थ पोलार बियर्स डेझर्टमध्ये नाही राहू शकत, हॉट डेझर्ट्समध्ये कॅमल्ससारखे, आणि कॅमल पोलार डेझर्ट्समध्ये जाऊ शकत नाही. इक्वेटोरियल म्हणजे विषुववृत्तीय रिजन्सवरचे प्लांट आपण जाऊन अंटार्क्टिकाला लावू शकत नाही. म्हणजेच यांच्यामध्ये व्हेरिएशन्स होत गेले प्रचंड. मल्टीडायमेन्शनल म्हणजे प्रत्येक साईडने डेव्हलपमेंट झाली. पाण्यामध्ये सजीव जन्माला आलेले, जमिनीवरचे सजीव आहेत, हवेत राहणारे आहे. जर आपण आता आपलं पुढचं जे चॅप्टर येईल, जेव्हा आपण ॲनिमल इव्होल्युशन्स किंवा ॲनिमल क्लासिफिकेशन शिकू, तेव्हा आपल्याला माहीत आहे की देर आर व्हरायटी ऑफ ॲनिमल्स ऑन द अर्थ. ओके, मग हा जो आहे हा आत्तापर्यंत आपण बेसिकली काय शिकलो आहे, तर थिअरीज शिकलो आहे आत्ताशी इव्होल्युशनचा. पुढचा टाईप आहे याला काहीतरी प्रूफ लागेल. कसं काय ठरवणार हे असं थोडी आहे, याला काहीतरी तर एव्हिडन्सेस लागतील, काहीतरी पुरावे लागतील, ते आपण पुढच्या लेक्चरपर्यंतमध्ये घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे फक्त ऐकण्यासाठी नाही आहे, तुम्ही याच्या नोट्स लिहून घेणं प्रॉपरली फार गरजेचं आहे. नुसतंच ऐकत राहिले तर आय डोंट थिंक की तुम्हाला यातलं काही समजेल किंवा फक्त कानावरती पडणार नाही. याचा प्लीज व्यवस्थित अभ्यास करा, आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण याचा प्रूफ बघणार आहोत. तोपर्यंत गुड बाय अँड स्टडी.